कोकणची माणसं साधी भोळी या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर पटापट लाईव्हला जॉईन व्हा. कोकणची माणसं साधी भोळी या चॅनलला पटकन कमेंट करा. पटापट कमेंट करा मंडळी. स्वागत आहे सर्वांचं, खूप खूप स्वागत आहे. पटापट लाईव्हला जॉईन व्हा. लवकरात लवकर जॉईन व्हा कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला. पटकन पट पट पटापट. लक्ष्मी घर के अंदर प्रसन्न होती, अंदर आएगी पट पट पटापट. ए बाका पडे पटापडे. टंग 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 टंग. कोकणचो रुबाबारी, माझ्या कोकणचो ह्यो तोरो भारी, दिसते भारी. कुणा कशी मी कोणाला जेवण झालं का विचारणार नाही. मी फक्त तुम्हाला विचारू शकते तुमचं जेवण झालं का. मंडळी पटापट लाईव्हला जॉईन व्हा. बेल आयकॉनवर क्लिक करा. कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला पटापट कमेंट करा. पटापट कमेंट करा. कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला जॉईन व्हा आणि कमेंट करत राहा, कमेंट करत राहा. खूप खूप स्वागत आहे सर्वांचं. कुणाल दादा तुमचंही खूप स्वागत आहे कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला. कोकणचं रुबा भारी, कोकण मेहरो भारी, दिसते भारी गणपतीची स्वारी आज माथ्यावरी. कुणाल दादा म्हणते विजया मते मी चपाती करते. हो का, चपाती करताय? मी पण जेवणच बनवते. मी पण आता जेवणच करते. मी पावभाजी बनवते. आजचा टुडे स्पेशल मेनू आहे पावभाजी. पावभाजी. आताच मी मार्केटमधून आली. आल्या आल्या स्वयंपाकाला बाईला तर कुठंच काम नाही, असं हे नाही असं नाही. बाहेर पण काम असतं, घरातही काम असतं. कुठे मार्केटमधून जाऊन आलं की हे काम, घरातली कामं करा. आणि मार्केटमध्ये जायचं असेल तर घरातली कामं आवरून जावा. असली ही बाईला नुसती कामं कामं कामं. आणि आपल्या आजूबाजूची लोक म्हणणार काय बाई करते, काय कामच नाही करत, असंच नाही करत, तसंच नाही करत, फक्त युट्यूबच करते, तसंच करते, असंच करते. पण त्यांना काय माहितीये आम्ही मुलांचं, नवऱ्याचं, घरातली कामं सगळं करून आम्ही सगळं काम करून आम्ही घरातलंही करतो. आणि यूट्यूब किंवा एखादी जर स्त्री कामाला जात असेल, जॉबला जात असेल तर ती 10 वाजता येऊन सुद्धा घरातला स्वयंपाक बनवते. राजाराम दादा म्हणतायत हाय. नमस्कार राजाराम दादा. प्रीतम दादा म्हणतायत ओम साईराम ताई. ओम साईराम. आज दुपारी लाईव्ह घ्यायला नाही जमलं कारण वायफायचा प्रॉब्लेम होता, वायफाय चालत नव्हतं. त्यामुळे आता तर मी बघा मार्केटमधून आली आहे, लगेच जेवण करायला घुसले. तर असंच असतं. आणि मग आजूबाजूची लोक म्हणतात की काय करते, घरात लक्षात नसणारी जा म्हणून तर युट्यूब करते, नाहीतर काम करून युट्यूब कसं करेल. घरातली बाई जॉबला जात असेल तर म्हणणार हा तिला काय घरातली कामं करावी लागतात ना म्हणून जॉबला जाते, असं म्हणणारे पण आहे. हाय ओंकार दादा. प्रीतम दादा म्हणतात काय चाललंय, पावभाजी बनवते दादा. ओंकार दादा म्हणतात हाय. हाय ओंकार, कसं आहेस? स्वागत आहे. किरीच का गाना सुनेगा का? यस हम सुनेगा, तू सुनाएगा क्या? अमोल दादा म्हणतात हाय. हाय अमोल दादा. प्लीज सर्वांनी डबल टॅप करा. ज्यांनी डबल टॅप नाही केले त्यांनी प्लीज डबल टॅप करा. एका मिनिटाला एक तरी लाईक झालं पाहिजे. प्रीतम दादा म्हणते ओके पटापटा. प्रीतम दादा चहा पाणी झाला का? ओंकार दादा चहा पाणी झाला का? अमोल दादा तुम्ही चहा पाणी केलात का?
सुनीता ताई म्हणते आज मला पावभाजी खायला मिळणार. येस येस, आज सुनीता ताईंना पावभाजी मिळणार आहे. कोणाकोणाला पाहिजे अजून पावभाजी? निलेश करंजेकर म्हणताय जय शिवराय, जय शंभूराजे. दादा जय शिवराय, जय शंभूराजे. कसे आहात तुम्ही? प्रीतम दादा म्हणतात हो झालं. या मग दादा इकडे पावभाजी खायला. पावभाजी खाएंगे, डिस्को जाएंगे, किसी डिस्को में जाए, किसी होटल में खाए. प्रीतम दादा म्हणते पार्सल आहे. काय पार्सल आहे? पार्सल पाहिजे का? पार्सल येईपर्यंत कुजून कुजून जाईल भाजी. लवकर जय कोकणकर. निलेश दादा म्हणतायत जय कोकणकर. सत्यवान सूर्यवंशी म्हणतायत जय श्रीराम, जय श्रीराम. प्लीज सर्वांनी डबल टॅप करा. सत्यवान दादा नमस्कार, खूप खूप स्वागत आहे. दादा तुम्ही कुठून आहात? तेजस दादा म्हणतायत माका इथपर्यंत सुगंध येताय. वा वा वा. हो का तेजस, ये मग तू खाऊ कशी सर. भगवान पाटील म्हणताय हॅलो साधी पोळी माणसे, जय शिवराय, कसे आहात? भगवान दादा मी छान आहे, जय शिवराय, जय महाराष्ट्र. आम्ही कोकणची माणसं साधी भोळी ना. आता मी माझ्या चॅनलचं नाव बदलणार आहे, त्यामुळे तुम्हाला आताच सगळ्यांना सांगते की माझ्या चॅनलचं नाव सर्चिंग मध्ये येत नाही, प्रॉब्लेम होतोय थोडा. त्यामुळे मी कोकणची प्रीतिया हा चॅनलचं नाव ठेवणार आहे. तर तुम्हाला कसं वाटतंय कोकणची प्रीतिया हे चॅनलचं नाव? किसी डिस्क. चला ताई चिपळूणला. येस येस, येतो आम्ही चिपळूणला. हो का? येतो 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 येतो. चला चला चिपळूणला चला, निलेश दादांच्या गावी चला. सारी तू असाच आहेस तसाच नाही आहेस तरी तू कसारी. बसना हळूच हसना असाच मन ठाव नाही मलाही कसाच आहेस दादू. सुनीता ताई म्हणतायत खूप छान आहे. थँक्यू सुनीता ताई, थँक्यू सो मच. सुनीता ताईंना पण आवडलंय, सुनीता ताईंना खूप आवडलंय हे नाव. त्यांनीही मला हे सुचवलं की सुनीता ताईंनी की कोकणची प्रीतिया खूप छान आहे. मी त्यांना विचारणारच असती की कोकणची प्रीतिया हे चॅनल कसं वाटतं नाव. तर त्यांनी म्हणलं मलाही तुम्हाला तेच सुचवायचं होतं, हे नाव खूप छान आहे. इंस्टाला व्हिडिओ टाकला आहे बघ. हो का? बघते बघते. तेजस म्हणता कुबे खातस का तू? होय रे आवडतं. कुबे खातय. सांगा माका कोणीच सांगितलं नाही की कोकणची प्रीतिया हे चॅनलचं नाव कसं वाटतं. पटकन कमेंट करने का. गाडी दिले दादा, गाडी चालतोय आहे आता, गाडीत आहे. गाडी चालवताय का दादा? मग गाडी चालवताना लाईव्ह बघू नका. निलेश दादा तुम्ही गाडी चालवताना लाईव्ह बघू नका तुम्ही प्लीज, मग बघा घरी पोहोचल्यावर की. ओके दादा प्लीज दादा लाईव्ह नका बघू. मी कुबे खूप खाते रे, आवडतात मला. आई ग पटापटा. ज्ञानेश्वर दादा म्हणते जेवण झालं का? ज्ञानेश्वर दादा मी बनवते. ज्ञानेश्वर दादा मी बनवते, पावभाजी बनवते. ओमकार दादा अरे दोरीमॉनचा चष्मा खय गेला? दोरीमॉनचा चष्मा हरवला, तो तुला सापडला. प्रीतियाचा चष्मा हरवला, तो तुला सापडला. कांदा कापताना डोळे उघडू नका, डोक्यातून पाणी येणार नाही. हॅलो, घेतलाय गेटवर ठेवला त्या. ठीक आहे.
कांदा कापताना डोळे उघडू ठेवू नका, डोक्यातून पाणी येणार. डोक्यातून कसं येतं? डोळ्यातूनच येते ना. काय पण सांगतात. क्रेझी कार्टून, कुठून आहात कार्टून? ज्ञानेश्वर दादा म्हणते ठीक है भाईजी के लिए. भाईजी के लिए ठीक आहे. भाईजी के लिए काय? कुटुंब कुठून बोलती? मी कोकणातून बोलती. मी कोकणातली हाय. पटापटा कमेंट करा, लाईक वाढवा. फक्त 5 लाईक झालेत. प्लीज सर्वांनी डबल टॅप करा. 10 लाईक्स होऊन जाऊ दे पटकन. कोण करते बघू 10 लाईक्स? 10 लाईक्स. क्रेझी म्हणते इचलकरंजी. वाव, इचलकरंजी वरून बोलताय का? माझे पप्पा ना इचलकरंजीला पहिला जॉब त्यांचा इचलकरंजीच होता. आवाजाचा कंटाळा आला. मी एकटाच 10 लाईक करणार. व्हेरी नाईस, व्हेरी नाईस. चला करून दाखवा. चला पटकन, पटापट. आज मी 4292 कॅलरीज स्टेप चालली आणि 176 कॅलरीज बर्न केली. बघा, शशिकांत कुंभार. हाय, नमस्कार शशिकांत दादा, कुठून आहात तुम्ही? स्वागत आहे. हल्ली मला कुंभार जास्त भेटतायत. रोहन दादा म्हणतायत लाईक करा सगळ्यांनी. थँक्यू रोहन दादा. प्लीज लाईक करा सर्वांनी. कोकणची माणसं साधीबोळी चॅनलला लाईकच करत नाही लोक. तुम्ही कोणता जॉब करतात तुमचे पप्पा? नाही हो दादा, इचलकरंजी मध्ये पहिल्यांदा म्हणजे 1990-91 मध्ये ते कामाला होते तिकडे. चॉपर देऊ का? नको सुनीता ताई, झालं हे बघा, कापलाय. त्यानंतर म्हणतायत चंद्रकांत घावटे, खूप सुंदर आहे तुमचे विचार माऊलीचं. खूप धन्यवाद. चाकरवरून नमस्कार. चंद्रकांत दादा, खूप स्वागत आहे तुमचंही. खूप स्वागत आहे. खूप स्वागत आहे तुमचंही. कुठून? चाकरवरून बोलताय का? खूप धन्यवाद. प्लीज चॅनलला जॉईन व्हा. प्लीज सर्वांनी चॅनलला जॉईन व्हा. ज्यांनी नवीन आहेत त्यांनी प्लीज चॅनलला जॉईन व्हा आणि बेल आयकनवर क्लिक करा, जेणेकरून माझं रोजचं लाईव्ह असतं तेव्हा तुम्हाला नोटिफिकेशन येतील. सोन्या दादा म्हणतात नमस्कार. सोन्या दादा हाय. शशिकांत दादा म्हणतात कोल्हापूर सरवडे. ओके, कोल्हापूरवरून बोलताय का? खूप स्वागत आहे दादा. कोल्हापूरला पण कुंभार आहेत का? भगवान दादा म्हणते लाईक डन बरं का. साधी माणसं नाव चेंज करा. साधी माणसं नाव चेंज करा म्हणजे मी साधी माणसं देऊ का असं म्हणताय का? क्रेझी म्हणतायत ओ माय गॉड, असं आहे का? बरं, माझा पण जन्म झाला नव्हता तेव्हा. हा, माझा पण नाही झाला. माझा 93 मध्ये झाला. माझा 93 मध्ये झाला जन्म. तेजस म्हणतो आय एम फ्रॉम लांजाव. वाव, लांजावरून बोलताय का? खूप स्वागत आहे तेजस दादा. नमस्कार. खूप स्वागत आहे. प्लीज सर्वांनी 10 लाईक करून टाका पटकन. तेजस दादा, क्रेझी कार्टून, भगवान पाटील, सोन्या दादा, शशिकांत दादा, चंद्रकांत दादा, रोहन दादा, प्लीज सर्वांनी डबल टॅप करा. कोकणची प्रीतिया परी. भगवान दादा म्हणते कोकणची प्रीतिया परी. नाही, मी परी नाही. व्हॉट अबाउट यू? ओमकार गायकवाड म्हणतायत व्हॉट अबाउट यू? काय सांगू मी माझ्याबद्दल? मी कोकणातली आहे आणि कोकणची आहे मी, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली. आणि कोकणातले छान कल्चर व्हिडिओ दाखवते मी. तसेच महाराष्ट्र राज्याबाहेरचे देखील टुरिस्ट प्लेस आहेत, तर नक्की जॉईन व्हा.
ओके, नक्की जॉईन व्हा कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. सध्या मी जम्मू काश्मीरला आहे, तर इकडचे सारे टुरिस्ट प्लेस देखील माझ्या चॅनलवर आहेत. अजूनही चांगले चांगले जे असतील तेही दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. नक्की जॉईन व्हा. ओमकार गायकवाड, कुठून आहात तुम्ही ओमकार दादा? भगवान दादा म्हणते कोकणची परिप्रीती. क्रेझी म्हणते मी पण 93. वाव, मी ऑगस्ट मधली आहे, ऑगस्ट मधली. हाय स्वाती ताई म्हणताय जय महाराष्ट्र. जय महाराष्ट्र स्वाती ताई. प्लीज सर्वांनी डबल टॅप करा. डबल टॅप करत नाही या ताई. ताई कोणता जिल्हा तुमचा? मी सिंधुदुर्ग जिल्ह्यातली आहे. ओमकार दादा म्हणतात मुंबईवरून. ओके ओमकार दादा, मुंबईवरून आहात का? खूप खूप स्वागत आहे तुमचं, खूप खूप स्वागत आहे. भगवान दादा म्हणतायत कोकणची कोंबडी वडे फेमस आहेत. हा, कोकणचे कोंबडी वडे. येस येस, म्हणजे गावठी कोंबडा आणि वडे, मिरगाचे वडे काय खाशात तुम्ही? हा हा, म्हणजे बाहेर पाऊस पडत असता जोरदार आणि इकडे पाऊस अप्रतिम. प्लीज सर्वांनी डबल टॅप करा. ज्यांनी ज्यांनी लाईक टॅप नाही केले त्यांनी प्लीज डबल टॅप करा. तुमच्यासाठी एक डबल टॅप करायला किती मोठं आहे, हा किती मोठं आहे, एकदम छोटीशी तर बात आहे. ताई तेजस नाही आलं का लाईव्ह वर? नाही हो ताई, काल आलेला वाटतं, काल आलेला ते स्वाती ताई. त्याला बरं नव्हतं ना, काळजी घेत जावा त्याची. मंडळी पटापट कमेंट करा कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला, आणि पावभाजी खायला लवकर या. क्रेझी कर. ओके ओके, मी श्रीवर्धनला होतो 1 वर्ष, रायगड जिल्हा, कोकण खतरनाक भारी. येस दादा, लय भारी आहे, लय भारी. पावसातलं कोकणातलं रूप काय बघाल तुम्ही सर्वजण, अप्रतिम, काय आहे स्वर्ग. प्लीज सर्वांनी डबल टॅप करा. आणि मला सगळ्यांना सांगायचं आहे की माझ्या कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलवर कोकणातला एक हळदीचा व्हिडिओ आहे, लॉंग व्हिडिओ, तो सर्वांनी पहा आणि मला कमेंट करून नक्की सांगा की तुम्हाला तो व्हिडिओ कसा वाटला. 5 मिनिटापर्यंत तरी नक्की बघा, म्हणजे तुम्ही 5 मिनिटापर्यंत बघा आणि मला सांगा तुम्हाला कसा वाटला तो. पूर्ण बघा तरी, म्हणजे तुम्हाला कळेल की कसं आहे, कसला आहे आणि कोकणातली हळद कशी असते हे सर्वांनी नक्की पहा. स्वातीताई म्हणतात बाय. स्वातीताई म्हणतात मला ड्युटी आली. ओके ओके स्वातीताई बाय. क्रेझी कडून म्हणतात पावभाजी खायला या असं सांगायचं आहे का? या की हो, या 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 पावभाजी खायला या. अशी ही पावभाजी. आम्ही इकडे जम्मूला राहतो, त्यामुळे आपल्या मुंबईतलं कोकणातलं काहीच इथं चांगलं भेटत नाही, त्यामुळे स्वतःला करावं लागते आणि स्वतःच खायचं. असं म्हणू शकत नाही की चल आता आपण बाहेरून पावभाजी मागूया, इथली काय पावभाजी लागणार चांगली है ना. इसमें मेरा घाटा मेरा कुछ नहीं जाता, ज्यादा प्यार हो जाता तो दिल सह नहीं पाता. क्रेझी ताई, येस क्रेझी ताई. नको, कोकण नाव कोकणातलं यायला पाहिजे ना, कारण माझा बेस कोकण आहे, माझं गाव कोकण आहे. कोकणची प्रीती. आता कुठे राहता? आता आम्ही जम्मूला राहतो, जम्मू काश्मीर. ओ मैं निकला ओ गड्डी लेके ओ रस्ते पर ओ सड़क पे एक मोड़ आया मैं उस दिल छोड़. सॉन्ग गुड. प्रदीप धोले म्हणतात सॉन्ग गुड. थँक्यू प्रदीप भाई. कुठून बोलताय? येस क्रेझी बोलतोय जम्मू काश्मीर. येस, मी आताच ना फिरायला गेलेली. हे भगवान, मला सगळे चिडवतात म्हणूनच की मला इकडे काय भेटत नाही म्हणून सगळे चिडवतात, सगळे चिडवतात. जम्मू काश्मीरला मी नुकतंच ह्याला गेलेली पत्नीटॉपला, खूप छान आहे. त्याचा लॉंग व्हिडिओ मी टाकणार आहे. आता इथं दादा एक सांगत होते, संभाजी दादा म्हणतात आता मस्तपैकी गरम भात व मासे खातोय. दादा चिडवू नकात ना, आम्हाला नाही भेटत. आम्हाला नाही भेटत, तुम्ही चिडवू नका.
मी जाणार आहे आता कोकणात मे महिन्यात, तेव्हा सगळ्यांना चिडून चिडून खाणार, एक एक शॉर्ट मध्ये सगळं टाकणार बघा, आणि तुम्ही मला पण चिडवणार. बिचारे प्रीतियाला काही भेटत नाही आणि हे सगळी लोक चिडवतात मला. संभाजी दादा कुठून आहात तुम्ही सांगा तरी, आणि आम्हाला मला मासे पण पाठवून द्या. ला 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 ला. हाय धीरज, राम राम. धीरज भाई राम राम, स्वागतम. धीरज दादा, भगवान दादा म्हणते कोकणची कोकिळा हे नाव ठेवा, पण त्याच्यासाठी मी गाणं थोडंच गाते ना. मामी माझ्या चॅनलचं नाव, माझ्या चॅनलची कॅटेगरी आहे कोकणातले छान छान कल्चरल व्हिडिओ आणि तसेच महाराष्ट्राबाहेरचे टुरिस्ट प्लेस असं आहे. ज्योती खान, ज्योती विखानकर, पनीरची भाजी खायला या. हाय ज्योती ताई, कुठून आहात तुम्ही? तुम्ही पावभाजी खायला या, मी पनीरची भाजी खायला येते. क्रेझी कार्टून म्हणते आर्मी वाले का तुम्ही? येस दादा, येस, आय एम आर्मी वाईफ. प्रदीप दादा म्हणते बारामती, चला तेवढेच मासे वाचले कोकणातले. हो का? मी किती खाणार कोकणातले मासे वाचून वाचून? काय दादा, गरीबाची चेष्टा करता तुम्ही. संभाजी दादा म्हणतात, संभाजी दादा सुरमई व मांदेली खातोय, मला खूप आवडतात आणि मी रोज खातो. मला पण खूप आवडतात सुरमई, मांदेली, सगळेच मासे खूप आवडतात. पण आता काय करायचं ना, आता काय, देशसेवेसाठी मिस्टर आहे तिकडे, तर त्यांच्या सेवेसाठी आम्ही इकडे आहोत. सो तेवढा सॅक्रिफाईस मी करू शकते खाण्यासाठी. तुम्ही खावा व्यवस्थित. मी सांगलीकर म्हणतायत संभाजी दादा. सांगलीतले आहात का? मी सिंधुदुर्गकर. क्रेझी म्हणतोय एकाच वर्षात जे जन्मांतर त्याचं अजिबात पटत नाही म्हणे. एकाच वर्षात जे जन्मतात त्यांचं अजिबात पटत नाही म्हणे. म्हणजे कोण जन्मलं? तू एकाच ह्याच्यात जन्मलास का ऑगस्ट मध्ये? तुला एक सांगू, माझ्या बाजूच्या ताई आहेत ना, त्या पण ऑगस्ट मधल्याच आहेत आणि माझी मुलगी पण ऑगस्ट मधलीच आहे. अनिकेत दादा म्हणते नमस्कार ताई साहेब, ओळखलं का? हो अनिकेत दादा, ओळखलं. कसा आहेस तू? नमस्कार दादा, खूप खूप स्वागत आहे. प्लीज सर्वांनी लाईक कर. अरे यार, लाईक का वाढत नाहीये? तुम्ही एवढी माणसं आहात, एक पण लाईक नाही वाढत आहे. प्लीज डबल टॅप करा. अजिबात लाईक नाही करत आहात तुम्ही, काय यार. धीरज म्हणतोय दुपारी खूप वाट पाहिली. थँक्यू धीरज, पण काय करणार ना, वायफायच नीट चालत नव्हतं आणि मोबाईलच्या डेटावरून क्वालिटी एवढी काही चांगली दिसत नाही, त्यामुळे मी लाईव्हला नाही आली. सॉरी, एक्स्ट्रीमली सॉरी. पण आता म्हणूनच मी आली की लाईव्ह घेऊया, म्हणजे सगळ्या माणसांशी बोलता येईल. प्रदीप दादा म्हणतात व्हेजिटेरियन फूड गुड ताई. येस येस, व्हेजिटेरियन फूड पण गुड आहे आपल्या हेल्थसाठी, कोलेस्ट्रॉल वगैरे होत नाही. दादा तुम्ही व्हेजिटेरियन आहात का? ज्योतिताई म्हणतायत मी संभाजीवरून बोलते, इंग्लिश वाचता येतं का? हा, इंग्लिश वाचता येतं ज्योतिताई, पण एकत्र सगळं जुळलंय ना, त्यामुळे मला काय समजलं नाही. ज्योती विखानकर असं आहे ना तुमचं नाव, त्यामुळे मला थोडंसं चष्मा नाही लावला, त्यामुळे मला एकदम असं हे झालं, समजलं नाही काय नाव आहे ते. एक्स्ट्रीमली सॉरी चुकीचं नाव घेतल्याबद्दल. श्री किशन दादा म्हणताय नमस्कार ताई, नमस्कार. उत्तर सांगा आधी, बोला बोली मग चोळतोय मग घालतोय. सांग ताई उत्तर. तू उत्तर दिल्यावर माझ्याकडून फुल.
तंबाखू. तंबाखू बरोबर ना? विनायक दादा नमस्कार. काय बनवताय मॅम? विनायक दादा पावभाजी बनवती. अनिकेत दादा म्हणते ठीक आहे ताई. विनायक दादा म्हणते लाईक केलं मॅम, थँक्यू. सर्वांनी लाईक करा. अनिकेत दादा म्हणते तेच म्हटलं आमच्या ताई साहेब लाईव्हला नाही आल्या, खूप वाट पाहत होतो. अरे अहो अनिकेत दादा आजच नाही लाईव्हला आली, म्हणजे वायफायच नीट चालत नव्हतं त्यामुळे. ज्योतिताई म्हणतात मी लाईक केलं. सॉरी हा ज्योतिताई, तुम्हाला राग आला असेल म्हणून. आणि थँक्यू सो मच लाईक केल्याबद्दल. प्लीज चॅनलला जॉईन व्हा, आपलं रोज लाईव्ह असतं. धीरज नोटिफिकेशन नाही येत लाईव्हचं, कारण तू मला जॉईन केलंयस, पण काय होते माहितीये, तू बेल आयकॉनवर क्लिक केलं नाहीये. जिथं बेल आयकॉन असते ना तिथं ऑलवर करायचं, मग आपल्याला सगळ्या नोटिफिकेशन येतात, नाहीतर नोटिफिकेशन येत नाही. धीरज दादा म्हणते मी चेकआउट केलं म्हणून जॉईन झालो. हा मग मी तुम्हाला सगळ्यांना तेच सांगते की तुम्ही मला लाईव्हला सबस्क्राईब करताय माझ्या चॅनलला, पण बेल आयकॉनवर क्लिक करत नाही, त्यामुळे तुम्हाला लाईव्हचं नोटिफिकेशन येत नाही. प्रदीप दादा म्हणताय हो ताई. प्रदीप दादा तुम्ही माझ्या चॅनलला जॉईन केलं आहात का? तर प्लीज चॅनल बेल आयकॉनवर क्लिक करा. संभाजी दादा म्हणते ताई माफ कर, मी खातो ते लाईव्ह वरती स्पष्ट बोलतो, ते देशसेवेसाठी असणाऱ्या लोकांच्या पुढे चटणी भाकर मला खूप गोड लागेल, सॉरी. म्हणजे मला कळलं नाही दादा. संभाजी दादा तुम्ही नक्की काय बोलताय ते. ताई मला माफ कर, मी काय खातो ते लाईव्ह वरती स्पष्ट बोलतो. हा मग चांगलं आहे ना दादा. आता तुम्ही खाताय ते सांगितलं, त्यात काही चुकीची गोष्टच नाहीये. फक्त मी असंच मस्करीत म्हटलं की नका सांगू दादा, असं म्हटलं मस्करीत, असं काही नाही. आणि देशसेवेसाठी असणाऱ्या लोकांच्या पुढे चटणी भाकर मला खूप गोड लागेल. म्हणजे मला कळलं नाही याचा अर्थ काय आहे तो. ज्योतिताई म्हणते बरं ताई काही हरकत नाही, पण तुमच्या घरात कोण कोण राहतं? हम दो और हमारे दो, और पुरी फॅमिली गावी असते माझी, जॉईंट फॅमिली आहोत आम्ही. गुरुनाथ दादा म्हणते जय गुरुबा काका. जय गुरुबा काका. गुरुनाथ दादा खूप खूप स्वागत आहे. प्लीज पटापटा लाईव्हला जॉईन व्हा. प्रदीप दादा सिंगिंगची आवड आहे वाटते ताईला. येस दादा खूप आहे. अनिल दादा लाईक डन करतायत. अनिल दादा खूप खूप धन्यवाद लाईक डन केल्याबद्दल. प्लीज सर्वांनी डबल टॅप करा, ज्यांनी ज्यांनी डबल टॅप नाही केले त्यांनी. अनिल दादा म्हणतायत लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि बोला. येस लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि बोला. धीरज म्हणते मावशीचं लाईव्ह नोटिफिकेशन मानसीचं नोटिफिकेशन येतं मला, कारण तू तिला बेल आयकॉनवर क्लिक केलंय जाऊन. मला इथून केलात ना त्यामुळे येत नाहीये यूट्यूब ह्याच्या. भगवान दादा म्हणताय काय करतो मालवणी माणूस, तेच काय तेच गजाली, काय तेच घातलेले गळे कळतच नाही. काय तो मालवणी माणूस, काय तेच गजाली, काय तेच घातलेले गळले, एकदम प्रेमळ असतात सगळे. हो का दादा, थँक्यू सो मच. तुम्हाला तरी कळलं कोकणातली माणसं कशी असतात, मालवणी. सोमेश शिंदे म्हणताय रडता का तुम्ही? नाही हो दादा, कांदा कापला, कांद्याने रडवलं मला. किती दृष्ट आहे हा कांदा, पण त्याच्याशिवाय आमचं जेवणच होत नाही. प्रदीप दादा म्हणते मी ढोलना सुन सॉन्ग गाऊ शकता का? मेरे ढोलना सुन मेरे प्यार की धुन, मेरे ढोलना
पूर्ण ते लॅरिस मला येत नाहीये. साथी रे बन के भी तुझको गाएगा दिल. माझं ना आज तर मला सर्दीच झाली आहे. चेतनाताई नीलमताई म्हणताय चेतनाताई म्हणतात हाय ताई. हाय चेतनाताई, नमस्कार, कशा आहात तुम्ही? नीलमताई म्हणतात हॅलो. हॅलो नीलमताई, कशा आहात तुम्ही? चेतनाताई म्हणतात लाईक डन. थँक्यू चेतनाताई. अजय दादा म्हणतात हॅलो ताई. हाय अजय दादा, खूप दिवसांनी आलास. हल्ली आला नाही 2 दिवस. अनिकेत दादा, आमच्या ताईचे मिस्टर देशसेवेसाठी कर्तव्य बजावतात आणि आमच्या ताईसाहेब आमच्या फॉलोअर्ससाठी जिद्दीने मेहनत घेत आहे. ताईला सगळ्यांनी सपोर्ट करा. थँक्यू अनिकेत दादा, थँक्यू सो मच. तुला हे कळलं, खूप खूप धन्यवाद. आणि सगळ्यांना एक गोष्ट सांगायची आहे. दोन 2019 मध्ये जी गोष्ट घडली. चेतनाताई खूप छान सॉन्ग. थँक्यू चेतनाताई. मी मस्त मजेत म्हणतात. वेल सिंग, थँक्स. थँक्यू सो मच. तर मला आज सांगायचं आहे की आज आपल्या देशासाठी आज काळा दिवस आहे म्हटलं जातं. कारण 2019 मध्ये पुलवामा अटॅक झालेला आणि त्यामध्ये खूप म्हणजे कित्येक जवान शहीद झाले. तर त्यांच्यासाठी आजचा दिवस आणि त्यांच्या कुटुंबासाठी हा आजचा दिवस खूप काय म्हणतात ते काळा दिवस आहे आणि आपल्यासाठी, आपल्या भारतासाठीही आहे. तर त्याची प्रत्येकाने थोडीशी तरी आठवण काढा. म्हणजे जे गेले आहेत त्यांना तेवढं तरी वाटेल की आम्ही देशासाठी आपली जान दिली आहे. तर आपले बांधव आपली आठवण तरी काढतायत. अजय दादा, कंपनीकडून US ला गेलो होतो 1 वीक ट्रेनिंगला, म्हणून नाही आलो. वाव वा वा वा. अजय दादा खूप छान. कसं वाटलं मग तुझा एक्सपिरियन्स? मला नक्की सांग कसं वाटलं. राहुल चव्हाण म्हणतायत किती वेळ बोलते फौजी दिवसभरात ताई? किती वेळ बोलते फौजी दिवसभरात ताई? म्हणजे मला नाही कळलं. माझे मिस्टर माझ्यावर किती वेळ बोलतात, कारण ते ऑफिसला असतात ना दादा. दुपारी आले की जेवतात, झोपतात, काय परत ऑफिसला गेले की परत आले, जेवतात, झोपतात. हेच कार्यक्रम आमचा. भगवान दादा म्हणतात बरोबर आहे. थँक्यू भगवान दादा, थँक्यू सो मच. प्लीज पटापटा लाईव्हला जॉईन व्हा. बेल आयकॉनवर क्लिक करा सर्वांनी. तर आपल्या जे वीरगतीला प्राप्त झाले त्यांची नक्की आठवण काढा आजच्या दिवशी. आजचा प्रेमाचा दिवस आहेच तुमच्यासाठी सगळ्यांसाठी, पण या दिवशी पण कित्येक जणांचं प्रेम हिरावून गेलं आहे. अजय दादा मध्ये खूप मस्त छान एक्सपिरियन्स होता. फ्युचरमध्ये ग्रोथ होणार. येस नक्की होईल बघ, नक्कीच होईल. पटापटा कमेंट करा मंडळी. अनिकेत दादा म्हणतोय ताई साहेब तुम्ही खूप जिद्दीने करताय, स्वतःला एवढं मजबूतीने उभे राहून जे करताय त्यासाठी खरंच सलाम. कारण तुम्हाला तुमच्यासारखं कार्य प्रत्येक स्त्रीला नाही जमत. कारण आपण ते करतायत ते तुम्हाला सॅल्यूट. तुम्हाला धन्यवाद दादा, धन्यवाद, खूप खूप धन्यवाद. हे मी कर्तव्य समजते की त्यांच्या बरोबर मला जिथं जिथं जायला भेटते ना तिथं मी जाण्याचा प्रयत्न करते. कारण आपल्या म्हणजे मिस्टरांना चांगलं व्यवस्थित चांगलं जेवण, तर ते व्यवस्थित राहू शकतात आणि दुश्मनापुढे लढू शकतात. अजय दादा म्हणते काळजी घ्या स्वतःची. गॉड ब्लेस यू. थँक्यू सो मच. दादा मी गाणे नाही म्हणू शकत. आज ब्लॅक डे आहे त्यामुळे मी गाणं तर नाही म्हणू शकत. नाही तेवढं मन होत की म्हणजे काय बोलू ना पटकन. मग मी माझा कंट्रोल हे होतो. मी खूप इमोशनल आहे या बाबतीत, त्यामुळे सॉरी दादा, नको सांगू मला असं.
प्रदीप दादा म्हणतायत बिग बॉस मराठी पाहता का तुम्ही? हा, पाहते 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 मी. आज प्रेमापेक्षा आज जो दिवस आहे तो महत्वाचा आहे ताईसाहेब. ज्यांचं प्रेम हरवली आहे त्यांचं कसं हे फक्त त्यालाच कळू शकतं, ज्यांच्यापासून हिरावलं आहे. आणि तुम्ही पण स्वतःचं कुंकू देशासाठी दिलं आहे, सगळ्यात मोठी गोष्ट. धन्यवाद दादा, धन्यवाद, खूप खूप धन्यवाद. हे प्रत्येकालाच कळतं असं नाही, नाहीतर म्हणतात की यार हो आर्मीवाल्यांचं काय, त्यांना पैसा भेटतो खूप. हे तर मी खूप जणांकडनं ऐकलंय. हो ना. ओके प्रीतिया, नो प्रॉब्लेम, सॉरी ताई. असू दे दादा, भगवान दादा, तसं काही नाही. फक्त मलाच, कारण मी सकाळी जर म्हणजे ऐकते रोज, मला ना 30 गाणं पाहिजे असतात. मी सगळी ऐकते गाणी ती. आता बॉर्डर 2 मधली तर मला एवढी, अक्षरशः मी बॉर्डर 2 बघायला गेले तर रडूनच काढला. मिस्टर बोलले कशाला आली तू, बघायलाच नको होता. त्यामुळे घसा आज थोडीशी सर्दी वाटते, त्यामुळे बोलताना थोडस त्रास होतोय. मंडळी पटापटा लावलेला जॉईन व्हा कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. आणि माझा एक व्हिडिओ आलाय तो नक्की पहा. भगवान दादा, अनिकेत दादा, नक्की पहा आणि नक्की मला कमेंट करून सांग की तुम्हाला सर्वांना व्हिडिओ कसा वाटला. अजय दादा नक्की सांग तू पण. आज क्वेश्चन नाही कोणताच. आज काय माहिती, आज मला काहीच करावं असं पण नाही वाटत, पण म्हटलं लाईव्ह घ्यावं आज थोड्या वेळासाठी तरी. थोड्या वेळासाठी लाईव्ह घ्यावं असं वाटलं, म्हणून म्हटलं घेऊया थोडासा वेळ. आणि फौजीची बायको होणं पण खूप अभिमानाची गोष्ट आहे आणि ते सगळ्यांच्या नशिबात नसतं. म्हणजे मी माझ्या मिस्टरांकडनं अनुभव ऐकले की जेव्हा लग्न ठरवत होते, माझ्यासाठी ते पहिल्यांदाच आले. माझ्यासाठी म्हणजे मी पहिल्यांदाच म्हणजे म्हणतात ना पोह्यांचा कार्यक्रम, हेच माझ्यासाठी आलेले पहिले. तर ह्यांचं लग्न 5 वर्षापासून ठरवत होते, पण आर्मीमध्ये असल्यामुळे लोक आपल्या मुलींना द्यायला तयार नव्हते. अशी परिस्थिती होती की अरे नाही, तो आर्मीमध्ये आहे ना, नको, मग घरापासून लांब राहणार, मग बायकोपासून लांब राहणार असं. त्यामुळे खूप जणांनी रिजेक्ट केलं ह्याच कारणाने की आर्मीत असल्यामुळे. ही परिस्थिती आहे मंडळी. अनिकेतांना आज आणि माझे मिस्टरच सांगत होते की आर्मीत असल्यामुळे मुली पण द्यायला बघत नाही लोक. मंडळी पटापटा लाईव्हला जॉईन व्हा. अनिकेत आवळे म्हणतायत हाय हाय. अनिकेत दादा नमस्कार, स्वागत आहे कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला. पटापटा कमेंट करा. कुठून आहात अनिकेत दादा? धीरज म्हणतोय मानसीच्या लाईव्ह मध्ये होतो. ओके ओके धीरज, इट्स ओके, हमें समझ में आता है सब कुछ, हमें सब पता है, हम सब जानते हैं. जा रे जा, बिंदास जा, माझं काहीच म्हणणं नाही, जा. अनिकेत दादा माझी कमेंट वाचा ताई वरती. ओके, कमेंट गेली का? कुठली दादा, हीच का?
आणि फौजीची बायको होणं पण खूप अभिमानाची गोष्ट आहे आणि ते सगळ्यांच्या नशिबात नसतं. येस येस, फौजीची प्रत्येक फौजीच्या नशिबात एक प्रत्येक बायको असते, पण प्रत्येक मुलीच्या नशिबात फौजी नवरा नसतो. मंडळी लक्षात ठेवा. धीरज म्हणतो ती पण तेच बोलली, जा बिंदास. तू जा बिंदास. अरे आमचं काही नाही, मी आणि मानसी एकदम अशी क्लोज एवढी आहोत ना की आमच्यात जेलेसी फॅक्टर नाहीये आणि माझ्यात अजिबात नाहीये जेलेसी फॅक्टर. तुला असं वाटत असेल की माझ्या मानसीच्या लाईव्हमध्ये मी तुला बघितलं तर मला काय वाटेल, किंवा मानसीने माझ्या लाईव्हमध्ये बघितलं तुला तर तिला काय वाटेल, अशी आम्ही दोघेही अजिबात नाही आहोत. तुला जिथं वाटेल तिथं जा, ओके, पण लाईक करून जा. मंडळी पटापटा लाईक करा कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला. मनवा थोरात म्हणतात गाणं म्हण. मनवाताई आज मला गाणं म्हणायला नको सांगू. मनवाताई तुम्ही कुठून आहात मनवाताई? रोज मी गाणं बोलते पण आज घसा दुखतोय ना, सर्दीची लक्षणं दिसत आहेत. अनिकेत दादा मी स्वतः पोलीसमध्ये आहे म्हणून सांगते. ओके अनिकेत दादा, तुम्ही पोलीस आहात म्हणून तुम्हाला म्हणजे तुम्हाला त्या फिलिंग समजत आहेत है ना. घरापासून लांब राहणं काय आहे, बायकोपासून नवऱ्या मुलांपासून लांब राहणं काय आहे, हे सगळं तुम्हाला माहिती आहे. थँक्यू अनिकेत दादा की तुम्हाला माझ्या फिलिंग कळत आहेत. धर्मसंकट, अरे बापरे, याला तू धर्मसंकट म्हणतोय. मनवा म्हणते पुण्यावरून. मनवा तू गर्ल आहेस ना? मनवा लागे. नाही ग बाई, माझा घसा तिथं हे होतोय. हॅलो कोकण, नमस्कार. गोविंद दादा म्हणतायत. गोविंद दादा खूप खूप स्वागत आहे. अनिकेत दादा माझं लग्न झालं नाही झालं ओ ताई साहेब अजून, तरी पण तू पोलीस आहेस, घरापासून कधी कधी लांब असतो, त्यामुळे तुला काय म्हणतात ते ह्या फिलिंग समजू शकतात. कारण तुझे पण मित्र पण असतील जे लग्न झालेले असतील, ते पण तुझ्या म्हणजे सगळ्यां आपल्या फॅमिलीपासून कधी कधी लांब जातात. त्यामुळे हाय मनवा, खूप खूप स्वागत आहे. काय करतेस तू? प्लीज चॅनलला जॉईन हो. मी कोकणातली आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली, आणि माझं चॅनलचं नाव आहे कोकणची माणसं साधी भोळी. तर नक्की जॉईन हो. धीरज म्हणतोय ओ मला मुलगी शोधा. नाही आता तू शोध, तू लागला कामाला शोधायच्या. अनिकेत दादा म्हणतोय हा पण एक क्यूट आणि गोड अशी गर्लफ्रेंड आहे होणारी बायको. वाव, व्हेरी नाईस. नजर ना लगे. खरंच नजर ना लगे. हाय सूरज दादा, नमस्कार, कसा आहेस तू? खूप खूप स्वागत आहे तुझं कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. मी तुम्हाला पावभाजी बनवली ती दाखवते हा. आता माझ्या ताई आहेत, त्यांना मी भाजी देऊन येते. तर कशातून देऊ माझं ना कळे. मनवाला मनवा म्हणते मी पहिलीमध्ये, पण पप्पांचा मोबाईल आहे. अरे बापरे, पहिलीमध्ये आहेस आणि एवढं बोलतेस तू? हा, पहिलीमध्ये आहे आणि एवढं छान लिहितेस तू, खरं सांगतेस पहिलीमध्ये आहेस? प्लीज पप्पांच्या मोबाईलवरून मला सबस्क्राईब कर. पटकन दिलंय ना, मग माझ्या चॅनल सबस्क्राईब कर, लाईक कर. सूरज दादा म्हणताय ताई बघितलं का पोरगी? काम चालू आहे बघण्याचं. सूरज दादा मनवामध्ये बोलून टायपिंग करते. ओ माय गॉड, हुशार आहेस ग तू. पण अभ्यास झाला का तुझा? अभ्यास झाला काय सांगा, नाहीतर मम्मी पप्पा फटके घालतील. ओके, सुगरण आहे वाटतं. येस मी सुगरण आहेच. येस मी ऑलवेज सुगरण. ओ मनवा लागे, ओ मनवा लागे, लागे रे
सावरे. सूरज दादा हो झाला. ओके झाला का? वा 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 मस्त, खूप छान, व्हेरी नाईस. चंदू दादा म्हणतायत धन्यवाद चंदू दादा. ताई तुळजापूरला कधी येणार आहे तुम्ही? मी बघू कधी यायला. तुझ्या माता आम्हाला कधी बोलवते हे पहिलं पाहायला पाहिजे. ताई अनिकेत दादा म्हणताय ताई तू स्वतःची काळजी घे, औषध घे, आज खूप थकल्यासारखं वाटत आहे. हा तुम्हाला कळतंय ना माझ्या चेहऱ्यावरून तसंच. म्हणजे कालपासून, काल नाही आज सकाळी उठल्यापासून मला तसं वाटत होतं. थँक्यू अनिकेत दादा, तुम्हाला ओळखलंच. चेहऱ्यावरून वाटतंय ना तसं. गोविंद दादा टिकली ही बघा, टिकली माझी ती ना डोळे पुसून पुसून गेली. लावते हा मी दादा. दोन मिनिट द्या, आली. धीरज दादा, गोविंद दादा लावली बघा. ताई तू स्वतःची काळजी घे. हो दादा नक्की घेईन मी. सुरेश दादा म्हणतोय हाय ताई नमस्कार, प्लीज सर्वांनी डबल टॅप करा. धीरज म्हणतोय 23 लाईक झालेत. थँक्यू थँक्यू सो मच. गोविंद दादा म्हणते तसं बरं वाटत नाही ना म्हणून. हो दादा मी कांदा कापला ना आणि मला डोळे असे चोळून चोळून माझे ते असं झालं बघा. आवाज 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 वाढव डीजे तुला आईची शपथ हाय. पटापटा कमेंट करा. पटापटा कमेंट करा मंडळी. कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला. सुरेश दादा हसताय. पटकन कमेंट करा. कुठून बोलताय प्लीज लाईक वाढवा पटापटा. गोविंद दादा गोविंद दादा रेड इमोजीस पाठवायची नाही. गणेश मस्के म्हणतायत. तुमची बायको का गणेश दादा? तुमची बायको वाटतं. धीरज क्या हुआ धीरज भाई? सुरेश दादा म्हणते जेवण झालं का सिस्टर? हो दादा बनवलंय. प्लीज प्लीज कमेंट करा कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला. अजून 10 मिनिटं लाईव्ह घेऊया आपण. कमेंट करने का, लाईक करने का. गोविंद दादा हसतायत. धीरज म्हणतोय गणेश
येस येस, बाकीच्यांनी सगळ्यांनी करा, रिपोर्ट करा त्याचा, जाऊ दे जेलमध्ये. सूरज दादा, हा बघ हा माणूस आहे तो कसा बोलतोय. सुरेश दादा मध्ये उद्या सकाळी लाईव्ह आहे का ताई? उद्या सकाळी मी 11:30ला घेईन. ओके, 11:30 किंवा 10 वाजता घेते उद्या सकाळी. सागर दादा म्हणतो हाय चष्मिश. गोविंद दादा, गोविंद दादा थँक्यू सो मच. गोविंद दादांनी चष्मा पाठवले 2-2. तो गायबच झाला, येणार आता, आलाच कुठे. गोविंद दादा मॅच कमेंट करतायत. ओके सिस्टर म्हणतायत सुरेश कुंभार. गोविंद दादानी, हे डक आहे का, छोटीशी डक आहे का की स्माइली आहेत त्या, मस्त वाटत ना यार. प्लीज डबल टॅप करा, सर्वांनी डबल टॅप करा. कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला जॉईन व्हा. सागर दादा, माझा व्हिडिओ आहे लॉंग व्हिडिओ, तू पाहिलास का कोकणातील हळदीचा? प्लीज सर्वांनी जाऊन पहा आणि कमेंट करून मला नक्की सांगा. तुमच्यापैकी लाईव्ह मधल्यांनी कोणीच तो व्हिडिओ पाहिला नाही किंवा एखादी कमेंट पण करून टाकली नाहीये, कारण जे सबस्क्रायबर आहेत ते अजिबात व्हिडिओ पाहत नाही असं मला त्याच्या ॲनालिटिक्स मधून कळलंय. प्लीज तुम्ही नक्की पहा जाऊन. योगेश म्हणतात कुठं, मी कोकणातली आहे. कोणी योगेश दादा नमस्कार. प्लीज डबल टॅप करा. आता काय आता, तू इकडे आलास ना, तुला बरा मिरचीचं धुरी देईन बघ. योगेश महाडोबे, समजलं का? तू इकडे आलास ना तर तुला मस्तपैकी ना मिरचीची धुरी देईन, पळत सुटशील. लाईक डन पोस्ट केली होती मी. नाही, माझा लॉंग व्हिडिओ आहे, नक्की जाऊन बघ कोकणातील हळदीचा, समजलं? इथं जर तू आलास ना जम्मूला तर बघ तुला मिरचीचीच धुरी देणार, समजलं का? एक आर्मी वाईफ आहे त्यामुळे सांगते तुला. इथून कल्टी मार, नाही तर तुझं काय खरं नाही. आउट आउट योगेश, आउट. कल्टी इथून पटकन कल्टी मारायची. लाईव्हला कमेंट पण एखादी येतानी, समजलं का भिकाऱ्या? पटापटा कमेंट करा कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला. मी माझ्या कोकणातला छान कोकणातला व्हिडिओ आहे तो नक्की जाऊन सगळ्यांनी पहा आणि कमेंट करून नक्की सांगा मला की लॉंग व्हिडिओ आहे. नक्की कमेंट करून सांगा की तुम्हाला कसा वाटला. गोविंद दादा, सागर दादा, मी सर्वांना सांगते की प्लीज माझा तो व्हिडिओ जाऊन पहा. सुरेश दादा, माझ्या घरचा व्हिडिओ आहे कोकणातला आणि खूप भारी आहे, नक्कीच पाहू शकता तुम्ही. बाबासाहेब म्हणताय जय हिंद ताई. जय हिंद बाबासाहेब, बाबा दादा, बाबासाहेब जय हिंद. कसे आहात तुम्ही? स्वागत आहे कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला. सुरेश दादा फर्स्ट लाईक टू सिस्टर, थँक्यू सो मच. बरं आहे बघू, बरं आहे बघू, काय बरं आहे बघू? तुम्ही बघत नाही माझ्या लाईव्ह मध्ये, जेवढे येतात कोणीच माझा व्हिडिओ बघत नाही, मग तुम्ही काय मला सपोर्ट करता? कोणीच बघत नाही व्हिडिओ. आणि मग जेवण काय बनवलं? आज बनवली आहे पावभाजी. आज बनवली आहे पावभाजी. सुरेश दादा, सागर दादा, गोविंद दादा, पावभाजी खाने का? वाव, पावभाजीसाठी हार्ट आले आहेत, व्हेरी नाईस.
पावभाजी मी कोणालाच देणार नाही. गुरुनाथांचा व्हिडिओ, चला जम्मूला पावभाजी खायला व्हिडिओ बघून आलात तरच देणार, नाही तर मी कोणाला देणार नाही. तुम्ही माझे व्हिडिओज बघत नाही. माझे व्हिडिओ कोणी नाही बघत. कोकणच्या ताईला सपोर्टच नाही करत आणि सांगतात ताई मी तुमच्या बाजूने आहे. कोण नाही सपोर्ट करत मला. चला जम्मूला व्हिडिओ वागोंद्र म्हणजे काय गुरुनाथ दादा? गोविंद दादांनी सिम्बॉल पाठवले आहे. नितेश दादा म्हणते आदरणीय प्रीती ताई साहेब नमस्कार. कोकणची माणसं साधी पोळी खायला मागतात, पूर्णाची पोळी अशी आहे आमच्या महाराष्ट्राचीच गोडी. वा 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 वा. नितेश दादा खूप खूप स्वागत आहे. नितेश दादा म्हणतायत हाय. गोविंद दादा म्हणतायत थोडी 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 नाही मिळणार कारण तुम्ही मला सपोर्टच नाही करत. मी कोणाला पावभाजी देणार नाही. सीधा जाओ लेप ले पावभाजी बना खुद खाओ. सीधा जाके लेप ले पावभाजी बनाओ खुद खाओ. नितेश दादा म्हणतायत मला पण नाही देणार का पावभाजी? जो माझा लॉंग व्हिडिओ पूर्णपणे पाहिल 17 मिनिटाचा त्यालाच पावभाजी मिळणार आहे. त्यामुळे प्रत्येकाने माझ्या लाईव्हवर जेवढे मेंबर आहेत त्यांनी माझ्या चॅनलवरती जावा. 17 मिनिटाचा व्हिडिओ आहे तो नक्की पूर्ण पहा. एवढा सपोर्ट तर तुम्ही करू शकता आणि कमेंट करायला विसरू नका. सागर दादा म्हणते रडू नको प्रीतिया. तुम्ही का मग बघत नाही? मला तुम्हाला सांगावं लागतं. तुम्ही मला सांगायला पाहिजे प्रीतिया तुझा आजचा व्हिडिओ खूप छान होता. तुम्ही काही सांगत पण नाही. गोविंद दादा म्हणतात हसतात. धीरज म्हणतात काय चाललंय हे? धीरज तू तर बोलूच नको, तू माझा व्हिडिओ स्किप केलास. नितेश दादा म्हणते मी पाहिलेला नाही हे तर सत्य आहे, पण रात्री नक्की पाहणार 2च्या पुढे. बापरे 2च्या नंतर? चालेल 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 नक्की चालेल. मला 2च्या नंतर पहा, 3च्या नंतर पहा, पण कधीतरी नक्की पहा. धीरज हसतोय. धीरज देख ले ना बेटा तू. विजय दादा आले आहेत. नमस्कार वहिनी साहेब म्हणतायत. विजय दादा खूप दिवसांनी अवतरला तुम्ही आमच्या लाईव्ह वरती. तुमचं खूप खूप स्वागत आहे विजय दादा. प्लीज चॅनलला लाईक करा. नितेश दादा म्हणतायत हो ताई साहेब मी 4 वाजेपर्यंत झोपत नाही. ओ माय गॉड, मग तुम्ही दिवसभर झोपत असाल असं माझा अंदाज आहे. बरोबर आहे का अंदाज? अरे पाव पडला. अक्षय दादा म्हणतात हाय. अक्षय दादा कुठून आहात तुम्ही? स्वागत आहे. प्लीज सर्वांनी लाईक करा. हा सर्वांनी लाईक करा आणि चॅनलला जॉईन व्हा. कोकणची माणसं साधी भोळी या चॅनलला रोज लाईव्ह असतं आपलं, सकाळचं आणि संध्याकाळचं कधीतरी असतं. अक्षय दादा तुम्ही कुठून आहात नक्की सांगा. धीरज दादा म्हणतोय बघेन पण मुलगी शोधून दे, सगळे व्हिडिओ बघेन. नको बघा, तू माझे व्हिडिओ नाही बघितलेस तर तुला मुलगी भेटणार नाही. लक्षात ठेव, कोकणातली पाहिजे ना, मुलगी नाही भेटणार बघ. धीरज हसतोय. विजय दादा म्हणतायत धन्यवाद वहिनी साहेब. विजय दादा जेवलात का नक्की सांगा. नितेश दादा म्हणतायत नाही ताई साहेब मोबाईल दिवसभर कामात असतो. नाही ताई साहेब मोबाईल दिवसभर कामात असतो म्हणजे काय? तुमच्यापैकी कोण रात्रीचं 12 वाजल्यापासून 4 वाजेपर्यंत मोबाईलवर असतं? कोणी असतं का? तर मला नक्की कमेंट करा. रेलवाला कुठं आहे? रेलवाला गायबच झाला वाटतं, अजिबातच येत नाही तो. कुठे कुठे दुसऱ्याच आता लाईव्हवर गेला. मला वाटतं महिन्याची त्याची ड्युटी असते. विजय दादा म्हणते ओम साईराम. विजय दादा ओम साईराम, जय महाराष्ट्र. सागर दादा नाक मुरडतात बाबा या बाई साहेब. आईला सुन नाही पाहिजे कामवाली, त्यांना दिसते मी काही कामवाली. नितेश दादा म्हणते नाही ताई साहेब दिवसभर कामात असतो, 4ला झोपतो आणि 7:30 किंवा 8ला उठतो.
व तोच रुटीन दररोजचा. बापरे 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 बापरे, खूप ना कठीण आहे ना. हँड्स ऑफ यू दादा. अक्षय दादा म्हणताय ताई नमस्कार. अक्षय दादा नमस्कार, खूप खूप स्वागत आहे. कुठून आहात तुम्ही सांगितलं नाही. गॉडफादर आले आहेत, नमस्कार. गॉडफादर नाही दादा, आम्हाला व्हॅलेंटाईन डे नाही आहे आमच्यासाठी. तो काळा दिवस आहे, ब्लॅक डे आहे. त्यामुळे व्हॅलेंटाईन डे नो मॅटर. कुठे आहे आमचे फौजी? तुमचे फौजी कुठे असणार? ते जॉबवरच असतात, येतील आता. अक्षय दादा म्हणताय अहिल्यानगर. ओके अक्षय दादा, प्लीज चॅनलला जॉईन व्हा. कोकणची माणसं साधी बोली. प्लीज ज्यांनी ज्यांनी लाईक नाही केले त्यांनी लाईक करा. 27 लाईक झाले, 28, 29, 30 पर्यंत पटकन करा. गॉडफादर म्हणता हा पुलवामा, येस, तो आपण कधीच विसरू नये. आणि तुम्ही पण सर्वांनी विसरू नका. नक्की थोडी तरी मनातून आठवण सर्वांनी काढा. नितेश दादा म्हणते ताई साहेब मी अभ्यास करतो रात्री त्यांचे, कारण की पोटाची खडगी भरायला दिवसभर काम करावं लागतं आणि बौद्धिक क्षमता वाढवण्यासाठी अभ्यास हा गरजेचा असतो. की नितेश दादा खरंच खूप छान. खरंच नितेश दादा, एवढं हे समजायला ना, खरंच म्हणतात ना, तुझे आई पप्पा खरंच खूप लकी आहेत. जे तू सगळं करतोयस ना, ते तू खरंच करतोयस ना, ते खरंच म्हणजे आताशी मुलांना पैशाची ना खंत हे असते ना कुठल्या गोष्टीची, बरोबर ना. पण तू सगळं करतोयस ना, हे खरंच खूप महत्वाचं आहे. आणि खरंच आशीर्वाद आहेत आमचे तुझ्या पाठीशी. प्लीज सर्वांनी डबल टॅप करा आणि खरंच नितेश दादांकडनं शिका सर्वजण की ते काय करतायत आणि कसं करतायत. कारण आताशी मुलं खूप फक्त मोबाईल आणि पैसे उडवायचे हेच माहिती असतं. गॉडफादरनं नाही विचार, अजून त्यांचा बदला घ्यायचा बाकी आहे. येस येस येस. अक्षय दादा ताई तुम्ही कुठून आहात? अक्षय दादा मी कोकणातली आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली, पण माझं लाईव्ह आता जम्मू काश्मीरवरून चालू आहे. शिवाजी घाडगे म्हणतायत हाय. हाय शिवाजी दादा नमस्कार, खूप खूप स्वागत आहे. कुठून आहात तुम्ही? जैन दादा म्हणतायत हॅलो मॅम, गुड इव्हिनिंग मॅम. हॅलो, गुड इव्हिनिंग. हॅपी महाशिवरात्री मॅम. हॅपी महाशिवरात्री. उद्या महाशिवरात्री आहे. सर्वांना महाशिवरात्रीच्या खूप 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 शुभेच्छा. भोलेनाथ बाबा सर्वांची मनोकामना पूर्ण करेल, ईश्वर प्रार्थना भोले बाबाच्या पाशी. प्लीज सर्वांनी डबल टॅप करा. प्लीज डबल टॅप करा. गॉडफादर म्हणताय सरळ सांगत जा की मी जम्मूची आहे. सगळ्यांना शॉक लागेल. नाही, मी कोकणातली आहे पण राहते जम्मू मध्ये 1 वर्ष. मग मी इथून दुसरीकडे मग तेव्हा सांगेन मी कुठली आहे. यार कोकण भारी आहे, कोकणात सोडून जावं मला ना. मी कोकण कधी जास्त मिस करते माहितीये? पावसात मिस करते, कारण मला पावसाळा खूप आवडतो. आणि गणपतीला खूप मिस करते मी. अक्षय दादा जम्मू काश्मीरला काय परिस्थिती आहे सध्या? मस्त गुलाबी थंडी चालू आहे, कारण थंडी आता कमी होत चालली आहे, त्यामुळे खूप मस्त वाटतंय. गॉडफादर जम्मूची असून मराठी कशी बोलते? मी कोकणातला असे पोरग्या, कोकणी पोरग्या मी. प्रिया के म्हणता 29 नंबर लाईक डन. स्वागत आहे तुझं खूप खूप. नितेश दादा म्हणताय 24 फेब्रुवारी 2019 पुलवामा हल्ला. 300 kg RDX ने भरलेली कार जवानांच्या गाडीजवळ येऊन स्फोट केला. त्यात 41 जवान शहीद झाले. त्या शहीद वीरांना वीरगती दिनानिमित्त विनम्र अभिवादन. थँक्यू दादा. खरंच खूप म्हणजे हे बोलणं पण ना खूप भारी आहे की आपण त्यांची आठवण काढतोय. आपल्या एखाद्या लाईव्हवर तर माहिती नाही मला किती लाईव्हवर त्यांची आठवण काढली गेली आहे, पण माझ्या लाईव्हवर तुम्ही सर्वांनी त्यांची आठवण काढली, हेच माझ्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. गॉडफादर म्हणताय हा सरकारी जॉबवाला हवा होता ना, मग फिरावं लागणारच इकडून तिकडून. नाही दादा, मला तसं सरकारी जॉब किंवा असं तसं काही नव्हतं. फक्त निर्व्यसनी पाहिजे आणि मी शिकली ना त्याच्या तेवढे तरी पाहिजे शिक्षण, एवढंच होतं. बळीराम म्हणतायत हाय. नमस्कार बळीराम दादा, कुठून आहात तुम्ही? खूप खूप स्वागत आहे कोकणची माणसं साधी बोली या चॅनलला. लहान नाही तुम्ही?
ते काहीतरी इन्सिडेंट झाला ना म्हणून आणून नाही. ओके, थँक्यू सो मच, थँक्यू. नशीब ह्याच्या आधी तोडूच असतं ना, सूर्यास्त आधी तोडूच असतो. हो तोडलेला. मी गेले 6 वाजता गेलो, पंडिताला फोन केलाय, तो म्हणला मी सर 2 मिनिटं लेट होतले, बेलपत्र. हा ठीक आहे, तोडू सूर्यास्त. हा थोडंसं असतं आणि उद्या नाही तोडू शकत आपण. बळीराम दादा म्हणतायत हाय. बळीराम गुगे, कुठून आहात तुम्ही दादा? नाही, लाईट नाही. आम्ही इलो तेव्हा लाईट नव्हती. गॉडफादर म्हणतायत 300 kg RDX आतमध्ये आलत कसं, याचं उत्तर सरकारने अजून दिलं नाहीये. हा, याचं उत्तर कधी ह्याच्या पुढे पण नाही मिळणार. बळीराम दादा म्हणतायत लातूरवरून. हो का, लातूरवरून आहात का दादा? खूप खूप स्वागत आहे. गॉडफादर म्हणतात फौजी आले. हाय फौजी. फौजींना पण लाईव्ह दाखवा. फौजी, आज फौजी लाईव्ह वर येत नाही बघा. ओ, कोणाचीच लाईट नाही, आपलीच नाही अशी नाही, फक्त हे इथली असं मधली. पण सगळ्यांची हाल आहे. पण ताईची पण नव्हती मग अशी. आता विचार ना असं काही. आता ती वॉकिंगला गेली. कोण? ताई आणि दादा. मंडळी पटापटा लाईव्हला जॉईन व्हा. कोकणची माणसं साधी बोळी चॅनल डबल टॅप करा. लाईट गेली कशी काय? लाईट कधीच गेली आहे. हे इन्व्हर्टरची आहे, पण समोर पण नव्हती. समोरची फक्त ना ती मधली लाईट असा. हा, आमचीच काहीतरी झाली आहे. चप्पल घालून जावा. सुना पिला स्क्रीव दिला. जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र. कुठून आहात तुम्ही? खूप खूप स्वागत आहे. प्लीज डबल टॅप करा. संजय दादा म्हणताय तुम्ही खैसून लाईव्ह चालवता? इली वाटतं ओ. इटमनाचा कोण बंद करतात. तुम्ही खैस लाईव्ह चालवतास? नमस्कार संजय दादा, मी कोकणातला असे, पण माझा लाईव्ह आता जम्मू काश्मीर वरून चालू असा. तुम्ही खैले असास नक्की सांगा. तुम्ही पण कोकणातलेच दिसताय. नारकर अण्णा. प्रिया म्हणते आज जेवण काय बनवते? आज जेवण आहे पावभाजी. नितेश दादा म्हणते सरकार याबद्दल काहीच बोलणार नाही, कारण जेव्हा जेव्हा निवडणूक लागली तेव्हा तेव्हा जनतेच्या भावनांशी खेळते ही सरकार व त्यात लोकांना गुंतवून EVM घोटाळा करते. जाऊ दे दादा, तो आपण आता काय बोलू शकतच नाही या विषयावर, की कारण किती लोकांनी आवाज उठवला तरी ह्याला कधीच आन्सर भेटणार नाही या गोष्टींना. त्यामुळे आपण आपल्यात काय सुधारणा करू शकतो हेच बघू शकतो, कारण ह्या गोष्टी कधी सुधारणाऱ्या नाहीयेत, किती पिढी येऊ दे. गॉडफादर म्हणते सरकार झोपा काढतंय काय? इथं जवान काम करून येतं आणि सोयी सुविधा नाही. कोणीतरी ना वरती खाली मीटर असतो ना तिथं डाऊन झालेलं. अचानक कधी कधी लोड वगैरे आला की डाऊन होतं ना, त्यामुळे तो मीटर डाऊन झालेला, त्यामुळे केलं त्यांनी. सुमित दादा म्हणताय पाव नॉट गुड फॉर हेल्थ. आम्ही कधीच नाही, जास्त कधीच नाही खात, म्हणजे 4-5 महिन्यांनी कधीतरी आम्ही पावभाजी खातो, कारण जम्मू काश्मीरला असं वडापाव किंवा या साऱ्या गोष्टी आम्हाला भेटत नाही, किंवा पावभाजी म्हणा की उसळपाव मिसळपाव हे काहीच नाही, किंवा काय म्हणतात ते चायनीज असलं आम्ही कधीच खात नाही. तुम्ही कुठले आहात सुमित दादा? सुमित दादा माझ्या लाईव्हला आलेले वाटतं. प्लीज डबल टॅप करा सर्वांनी. सुमित दादा कुठले आहात तुम्ही? प्रिया म्हणतायत मलाही पाहिजे. हो सर्वांना मिळणार. संजय दादा म्हणतात मी देवगड फणसगाववरून तुमचा लाईव्ह बघितलंय. वा वा वा. संजय दादा मी कोकणातला आज आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्यातला, पण मिस्टर आर्मीमध्ये असल्यामुळे मी इकडे राहते जम्मूमध्ये. तर माझं चॅनल असं कोकणची माणसं साधी बोळी. नक्की चॅनलला जॉईन व्हा, बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून तुमका माझ्या लाईव्हचे नोटिफिकेशन येतील. आणि मी जे व्हिडिओ टाकते, सध्या मी एक चांगलं व्हिडिओ टाकले कोकणातली हळदीचो, नक्की तुम्ही जाऊन सगळ्यांनी बघा आणि मग कमेंट करा. संजय दादा नक्की तुम्ही करा. आली आमची लाईट. गॉडफादर दादा आली. कंप्लेंट लाईट गेली. आली. गॉडफादर म्हणते याला निष्काळजीपणा पण म्हणतात. लाईट नाही तर राहायचं कसं घरच्यांनी? हा ते तर आहेच.
पण इथं जास्त वेळ नाही ठेवत, लगेच गेली तरी कंप्लेंट दिली का येते लाईट. नितेश म्हणते ताई साहेब भारताचा बांगलादेश, श्रीलंका आणि नेपाळ झाल्याशिवाय राहणार नाही, फक्त जनतेने धार्मिक न होता जागरूक झाले पाहिजे. हो हो हो, हे मात्र खरं आहे, खरं आहे, खरं आहे. माणसांना उल्लू बनवलं जाते हो दादा, बाकी काय आहे ना. MCB ट्रिप झाला असेल. हो हा, तसंच झालेलं, खालून तो बंद होतो. जेव्हा लाईट गेली ना तेव्हा झालं असणार, बाकीच्यांच्या लाईटी आल्या, आमचं तसंच राहिलं. लाईट तर सगळ्यांचीच. प्लीज सर्वांनी डबल टॅप करा कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. गॉड नितेश म्हणते ताई साहेब मी आलोच थोड्या वेळात. हो मी बघते, माझं लाईव्ह संपवते आता थोड्या वेळाने. उद्या आपण किती वाजता भेटू? 10-10:30 वाजता भेटू. ओके, 10-10:30 वाजता नक्की भेटू उद्या आपण. पटपट कमेंट करा लवकरात लवकर. संजय दादा सिंधुदुर्गात खैसून बरा वाटला आपल्या कोकणातली माणसं बघितल्यावर. माकाव बरं वाटतं की आपली कोकणातली पण माणसं आपणाक भेटतात तेव्हा. सिंधुदुर्गातलाच असे मी, कुडाळचा. माका खूप मालवणातली माणसं भेटली, कुडाळची, झारा, गोव्यातली थोडीफार, सावंतवाडीतली, खूप लातूरची. लातूरच्या ताई हाक मारते, लातूरची. तर खूप माणसं भेटली आणि कोकणातली भेटल्यावर अजून खूप भारी वाटतं. मी हळदीचा व्हिडिओ बघितले. थँक्यू सो मच. धीरज दादा म्हणताय हाय. तर थँक्यू. आता मी लाईव्ह संपवते. गॉडफादरमध्ये फौजींना जेवण बनवल्यात ना? हो दादा, आता जेवणारच आहोत. तर आता लाईव्ह संपवते मी. काळजी घ्या सर्वांनी. गुड नाईट, बाय बाय, टेक केअर. खूप छान आहे. थँक्यू प्रिया. गॉडफादर सुरेश म्हणते आज कुठे नाही गेला, फिरायला जायचं. सुट्टी कुठे असते फिरायला जायला दादा? फिरायला सुट्टीच नसते ना. मग आपल्याला भाजी वगैरे आणायची असेल ना तर मीच जाते मग. गॉडफादर म्हणतायत गुड नाईट. गुड नाईट गॉडफादर, सुरेश दादा, प्रिया, धीरज, संजय दादा गुड नाईट, नितेश दादा.